कार्यक्रमाची सुरुवात करूया शिवसेनेच्या विधायक कार्याच्या बातमीने। सामाजिक बांधिलकी कायम जपत राज्याच्या राजकारणावर अधिराज्य गाजवणाऱ्या शिवसेनेने पुन्हा एकदा सामाजिक दायित्वाचे ऋण फेडले असून शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांची दिवाळी देखील सर्वसामान्य लोकांप्रमाणेच व्हावी या सदहेतूने शिवसेना प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनातून आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या संकल्पनेतून शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना घरपयोगी साहित्याची दिवाळी भेट संपूर्ण राज्यभरात दिल्या गेली। ही भेट मारेगाव तालुक्यातील शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना शिवसेना जिल्हा प्रमुख या नात्याने माननीय विश्वास नांदेकरांनी प्रत्यक्ष कुटुंबियांचे घरी जाऊन भेटवस्तूची भेट दिली। यावेळी शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांनी शिवसेनेचे मनापासून आभार मानले। बघूया आवाज माझाचा ग्राउंड रिपोर्ट। आज आम्ही सगनापूर इथे सगनापूरमधील विजय तुकाराम मातराम हे आत्महत्या केली होती। त्यांच्या कुटुंबाला एक फुल ना फुलाची पाकळी तरी आपल्या पक्षाकडून भेट व्हावी। 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे जे शिवसेनेचं ब्रीद वाक्य आहे त्या अनुषंगानं आज त्यांना काही ना काहीतरी मदत व्हावी या अनुषंगानं आज आम्ही सगनापूरमध्ये आलेलो आहे। त्यांच्या पत्नी दिवांगना विजय आत्राम आणि लहान मुलं आहे त्यांना ही आम्ही भेट आपले जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार श्री विश्वासभाऊ नांदेकर यांच्या हस्ते प्रदान करणार आहोत। धर्माजी डावले, राहणार टाकळी, पोस्ट कुंभा, तालुका मारेगाव। आज माझा मुलगा 20 फरवरीला त्यांनी आत्महत्या केली आहे। तो त्याच्या पत्नीच्या मुळे ते विश्वासभाऊला समजलं, त्यानं आमच्यापर्यंत येऊन त्यानं आम्हाला भेट दिली आणि सहकार्य केलं।
संपूर्ण राज्यामध्ये यावर्षी दुष्काळ आहे याची आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि शिवसेना हा असा पक्ष आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण आणि राजकारणाच्याही बऱ्याचशा गोष्टी त्याच्या पलीकडे जाऊन शिवसेना नेहमी काम करत आहे. या राज्यामध्ये शेतकरी सुखावला पाहिजे, तो दुःखात आहे, तो सुखात राहिला पाहिजे, समृद्धीकडे त्याची वाटचाल झाली पाहिजे. यासाठी सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेब, युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे आणि आमचे नेते या जिल्ह्यातील सहपालकमंत्री संजयजी राठोड हे सातत्याने लोकांच्या जनसंपर्कात आहे. गावागावामध्ये सर्वे केला आम्ही. जसं तुमचा तालुका दुष्काळग्रस्त घोषित झाला, पण हा पूर्णपणे झाला नाही असं आहे एकंदरीत. हा पूर्णतः दुष्काळग्रस्त दुष्काळाच्या ज्या गंभीर अटी आहेत त्या सर्व त्याच्यामध्ये आल्या पाहिजे आणि तुमचा जसा तालुका आहे, वणी आहे, झरी जामणी आहे, आपल्या मतदारसंघाचे हे सर्व तालुके एका वेळेसच सर्व जाहीर झाले पाहिजे आणि तुमचा तालुका झालाच आहे, पण बाकी 2 तालुके उर्वरित व्हायचे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी राजाला काहीतरी मदत ज्या लोकांनी आत्महत्या केली त्यांची दिवाळी चांगली जावं, हे थोडं लेट झाला कार्यक्रम. त्यासाठी माननीय युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, आदरणीय उद्धवजीच्या आशीर्वादाने आणि आदित्य ठाकरे यांच्या संकल्पनेतून या जिल्ह्याचा जिल्हाप्रमुख म्हणून माझ्यावर ही जबाबदारी सोपवली होती. त्यात सर्व युवासेनेचे कार्यकर्ते सहभागी आहेत. या तालुक्यातील जवळपास 9 लोकांच्या घरी आज आम्ही गेलो आहे. या 9 लोकांना ही भेट आम्ही देत आहोत. अशा परिस्थितीत ती भेट आपण स्वीकारावी आणि भविष्यात कुठल्या अडचणी आल्या तर माझा नंबर आहे तुमच्याकडे, तुमच्या उपसभापतीकडे आहे. मला फोन करा, कधी मी धावून येईल तुम्हाला तुमच्या मदतीसाठी. शिक्षणाचा विषय असो, त्या पोरांचा ज्यांचा मृत्यू झाला, ज्यांचे वडील गेले, छत्र हरपलं, शिक्षणाचा विषय असो की बाकी इतर कुठलाही विषय असो, अडीअडचणीला आम्ही त्यांच्यासोबत राहू एवढंच मी बोलतो. जय हिंद.